आणि आता जो सत्कार आपण घोषित केला होता तो महत्त्वाचा सत्कार, अर्थात कुडाळ नगरपंचायतीचे कर्मचारी ज्यांनी कुडाळची वेगळी ओळख स्वच्छ आणि सुंदर केली आहे, त्या कुडाळ नगरपंचायतीच्या कर्मचाऱ्यांना मी आमंत्रित करतोय, त्यांचा सन्मान होतोय। नगरपंचायतीचे कर्मचाऱ्यांनी कृपया मंचावर यायचं आहे। नगरपंचायत कर्मचारी टाळ्यांच्या गजरात स्वागत करा, कारण ही शहर स्वच्छ ठेवणारी आपली माणसं आहेत। मी बाबा मुंडकर कोकण पर्यटन महासंघाचे त्यांना विनंती करतोय की त्यांनी सन्मान आपण बाबा आणि सर्व मान्यवर